हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनेल. तर आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. तर इथे मी पाव किलो हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि 2 लसणाचे कांदे घेतले आहेत. तर आता मिरची स्वच्छ धुवून निवडून घेतली आहे. ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी कमी ठेवली आहे आणि ही मिरची मी आता चांगली त्याला डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. तर मिरचीचा ठेचा चवीला खूप छान लागतो. तो तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, अगदी वरण भाताबरोबरही खाऊ शकता. तर मिरची भाजायला थोडासा वेळ लागतो इथे, पण मिरची चांगली भाजली तरच ठेचा छान लागतो. इथे सतत परतत राहायचे मिरची. कढई मी फक्त मिरची घेतली, तेल नाही घातलंय. तर मिरची चांगली भाजून झाल्यानंतर इथे मी तेल घालणार आहे. तुम्ही बघू शकता आता मिरची भाजली आहे आणि यामध्ये मी आता 2 छोटे चमचे तेल घालून घेणार आहे आणि एकदा परतून घ्यायचंय. हे परतून झालं की यामध्ये सोललेला लसूण घालून घेते. इथे मी 2 लसणाचे कांदे सोलून घेतलेत. 1 मोठा चमचा जिरे घातलेत आणि इथे धुवून मोठी मोठी कापलेली अशी कोथिंबीर घेतली आहे, तीही परतून घेणार आहे. जास्त बारीक नाही कापली तरी चालते, कारण आपल्याला असंही ते मिक्सरला बारीक करायचंय. तर हे परतून झाल्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता घेते आहे, तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचंय. हे परतून झाल्यानंतर याला एक 10 मिनिटसाठी झाकून ठेवायचंय, म्हणजे हे सर्व सॉफ्ट होतं, ही मिरची सॉफ्ट होते. आणि त्यानंतर आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि मीठ घालून जाडसर असं वाटून घेतलंय. तुम्ही बघू शकता आपला ठेचा. आता मी राहिलेली मिरची सुद्धा वाटून घेणार आहे. जास्त पेस्ट नाही बनवायचे, तुम्ही हे खलबत्त्यामध्येही करू शकता. तर ही राहिलेली मिरची आता मी वाटून घेते. तर हे बघा आपला ठेचा तयार आहे.